म्यूजिक रवि ये तो तेरी पायलों की छन छन है, ये तो तेरी पायलों की छन छन है, आशिकों के दिल की ये धड़कन है, ये तो तेरी पायलों की छन छन है, आशिकों के दिल की ये धड़कन है, छन छन सुने जाए। Once more. रवि ये तो तेरी पायलों की छन छन है, ये तो तेरी पायलों की छन छन है, आशिकों के दिल की ये धड़कन है, ये तो तेरी पायलों की छन छन है, आशिकों के दिल की ये धड़कन है, छन छन सुने जाए। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या DC क्रिएशन यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ डेमो तर तुम्ही बघितलाच असाल, याच्यातनी काही शंकाच नाही। तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायचं ते विसरू नका। तर मित्रांनो, तुम्ही कमेंट करायचं विसरून जाता आणि लाईकसुद्धा करत ना। तुम्हाला एडिटिंगमध्ये जर काही प्रॉब्लेम आली तर तुम्ही ते आपल्याला इंस्टाग्रामवर सांगा, मी तिथं तुम्हाला रिप्लाय देत असतो। आणि तुम्हाला जर HD फोटो पाहिजे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा। तुम्ही जर XML फाईलचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, वरती आय बटनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे। तो आओ यार शुरू करते हैं। तर मित्रांनो, आजचा फायनली व्हिडिओ झालेला आहे आणि XML फाईल तुम्ही इम्पोर्ट केल्यानंतर बघून घ्या, याच्यावर असं क्लिक करायचं। त्यानंतर बघा इथं आपल्याला थोडंसं फोटो ॲड करायचे, त्याआधी एक व्हिडिओ ॲड करायचा आहे। मी व्हिडिओ दिलेला आहे, जी पहिल्यामध्ये प्लसवाला आयकॉनवर दाबायचं, मी त्याने व्हिडिओ ऑलवर दाबायचं आणि मी तुम्हाला एक लिंकमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ असा ॲड करून घ्यायचा आणि त्यानंतर जो शेवटचा भाग आहे तो असा कट करून टाकायचा आणि हा फोटो जे आहे हा फोटो असा त्या व्हिडिओच्या वर लावायचा। त्यानंतर मित्रांनो बघा 12.11 पासून आपल्याला फोटो ॲड करायचे। फोटो कसे ॲड करायचे ते तुम्हाला माहीतच असेल। फोटो HD फोटो आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा आहेत। आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपलं चॅनल जेवढं होईल तेवढं। तुम्हाला एडिटिंगमध्ये जर काही प्रॉब्लेम आले तर इंस्टाग्रामवर तुम्ही हाच आणि टेलिग्रामवर तुम्हाला HD फोटो आपण देतच असतो। तर फोटो ॲड करून घ्यायचे, प्लसवाला आयकॉनवर दाबायचं, इमेज आणि व्हिडिओ ऑलवर दाबायचं आणि त्यानंतर मी तुम्हाला ऋतुजा DC अशी एक फाईल दिलेली आहे। त्या फाईलमध्ये फोटो HD असं प्लसवाला आयकॉनवर दाबायचं आणि असं शेवटच्या बीटवर जाऊन कट करायचं आणि याला फुल स्क्रीन करून घ्यायचं। असे फोटो आहेत, वाटल्यास असे थोडेसे फोटो झूम वगैरे करायचे, तुम्हाला जसे पाहिजे तसे फोटो असे तुम्ही ॲड करून घेत चला फटाफट फोटो ॲड करा। फोटो आपल्याला ॲड करायचे आहेत बघा 17.13 पर्यंत फोटो ॲड करायचे। त्यानंतर मी समोरचे प्रोसिजर सांगतोच तुम्हाला, तोपर्यंत तुम्ही आपाप फोटो ॲड करून घ्या। तर बघा मित्रांनो, फोटो ॲड करणं झाले 17.13 पर्यंत। हा जो फोटो आहे खालचा याच्यावर असा प्रेस करून घ्यायचा आणि या फोटोच्या वरती या फोटोला लावून द्यायचं आहे। त्यानंतर 17.21 पासून पुन्हा फोटो ॲड करायचे आहेत आपल्याला। तर ते ॲड करायचे आहेत आपल्याला बघा 20.2 पर्यंत। चला ॲड करून घ्या फटाफट फोटो, याच्यातनी थोडेसे जास्त बीट आहे। बघा मित्रांनो, आपले फोटो ॲड करणं झाले। त्यानंतर प्लसवाला आयकॉनवर दाबायचं, इमेज आणि व्हिडिओवर, आणि मी तुम्हाला हा व्हिडिओ दिलेला आहे। हा व्हिडिओ आपण एक काम करायचं, थोडासा रिवर्स घेतो, फर्स्टवाला पोझिशन यायचं, प्लसवाला आयकॉनवर दाबायचं, इमेज आणि व्हिडिओ ऑलवर दाबायचं आणि मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे आपल्या ऋतुजा मॅडमचा। हा व्हिडिओ तुम्ही ॲड करायचा। त्यानंतर लास्टवर जायचं आणि या बीटपर्यंत आल्यानंतर हा समोरचा भाग हा कट करून टाकायचा। त्यानंतर या व्हिडिओवर दाबायचं आणि बेंडिंगवर जायचं, लाईटवर जायचं आणि याच्यातनी 1 मिनिट सांगतो तुम्हाला। तर बघा मित्रांनो, आपले फोटो झाले ॲड आणि व्हिडिओसुद्धा ॲड झालेले आहेत। तर आपल्याला इफेक्ट ॲड करायचे। आता तुम्ही म्हणसाल इफेक्ट कुठे आहे, तर आपण बीटमार्कमध्येच आपला इफेक्ट दिलेला आहे, हे बघून घ्या। हा इफेक्ट याच्यावर जायचं, इफेक्टवर जायचं आणि 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं। त्यानंतर बघा फोटोवर जायचं, इफेक्टवर जायचं, या 3 डॉटवर दाबून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं। असे पटापट इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या। तुम्ही म्हणसाल पेस्ट करायचे का, अरे बघू नका, पेस्ट करा पण पूर्ण फोटोला, ठीक आहे। त्यानंतर आपला इफेक्टसुद्धा पेस्ट झालेला आहे। त्यानंतर बघा सेकंड फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टवर क्लिक करायचं आणि 3 डॉटवर करून
कॉपी इफेक्ट करून घ्यायचा। त्यानंतर बघा हा छोटे छोटे पीठ आहे तिच्यावर इफेक्ट पेस्ट करायचा। आता जर डबल तर तुम्हाला सांगायचं काम नसेल पेस्ट कसा करायचा तरीही सांगून देतो। बघा फोटोवर क्लिक करायचं इफेक्टवर आणि 3 डॉटवर करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा। हे असे पूर्ण फोटोपर्यंत आपल्याला पेस्ट करून द्यायचे। त्यानंतरची स्टेप तर मी सांगणारच तुम्हाला, तर तोपर्यंत एक व्हिडिओला लाईक करा। अरे लाईक करा, तुम्ही जे बघत आहे ते तुम्हीच तू असं म्हणलं तरीही चालेल, ठीक आहे। इफेक्टसुद्धा आपले पेस्ट झालेले आहेत। त्यानंतर सगळ्यात चांगलं काम राहिलं आपले एक, ते म्हणजे काय म्हणसाल तर आपलं नाव PNG नेम PNG प्लसवाला आयकॉनवर दाबायचं, इमेजवर दाबायचं, व्ह्यूवरवर दाबून आपले जे मी तुम्हाला एक लिंक समजा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे लिंक, ती डाउनलोड करून घ्या मटेरियलची। त्याच्यात फोटो आहे ते HD आणि ही नेम PNG पण आहे। तर हा शॅडो इफेक्ट ॲड करायचा, तिथून फिल स्क्रीन करून घ्यायचा। त्यानंतर याला शेवटपर्यंत ठेवून द्यायचा। पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंग पोझिशनवर यायचं, प्लसवाला आयकॉन दाबायचं, इमेज आणि व्हिडिओ व्ह्यूवरवर दाबून मी जे दिलेलं आहे त्याच्यात तुमचं नाव पण आहे म्हणजे नेम पण आहे, तर हे नेम पण असं ॲड करून घ्यायचं। थोडंसं मूव आणि ट्रान्सफरवर जाऊन थोडं छोटं करायचं। त्यानंतर असं बरोबर दाबून असं नावाच्या मदतीने ठेवून द्यायचं आणि नेम तर आपलं लावलेलंच आहे। त्यानंतर बघा एक ओव्हरली व्हिडिओ आहे, तो ओव्हरली व्हिडिओ ॲड करायचा। फर्स्टवाला जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि मी दिलेली तुम्हाला जी झिप फाईल आहे त्या झिप फाईलमधून ती झिप फाईल डाउनलोड करायची आणि त्याच्यातच एक मी मी तुम्हाला एक व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेला आहे। टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे म्हणजेच टेलिग्रामच्या आपल्या ग्रुपवर आपण दिलेलं आहे, बघून घ्या। तर याच्यात मी तुम्हाला मी दिलेला आहे व्हिडिओ, ते व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे। हे वाला व्हिडिओ आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे। त्यानंतर बघा हा व्हिडिओ ॲड पण करून घ्यायचा, प्लसवाला आयकॉनवर जायचं आणि ॲड करायचा। इथून जाऊन इथं 3 डॉटवर दाबून फिल स्क्रीन करून घ्यायचा आणि व्हिडिओ हा लास्टपर्यंत ठेवून द्यायचा आणि आपल्या जे 30 सेकंदानंतर आपल्याला ठेवायचा नाही आहे। आपल्याला बघायचा आपला व्हिडिओ कुठपर्यंत आहे आणि तिथपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे। बघा 30 सेकंदपर्यंतच ठेवायचं, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला ठेवायचा नाही। वाटल्यास इथे एक तुम्ही प्लसवाली की मार्क करू शकता। इथून हा भाग कट करायचा आणि बेंडिंगवर जायचं, लाईटवर जायचं आणि स्क्रीनवर करून द्यायचं। बघून घ्या किती जबरदस्त इफेक्ट पण लागलेला आहे सर्वच काही। Through the highways till my shadow turns to sun rays, and on we'll go. Through the wastelands, through the highways, and on we'll go. Turns to sun rays, and on we'll go. Through the wastelands, through the highways, and on we'll go. See the horizon,
turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands, and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go, through the wastelands. इथं ॲरोवर दाबायचं आणि एक्सपोर्टवर करून घ्यायचं. मित्रांनो, व्हिडिओ ते एक्सपोर्ट होतच राहील आणि एक्सपोर्ट होईपर्यंत तुम्ही नवीन जर असाल तर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण जबरदस्त व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि लाईक करा, कमेंट करायचं विसरू नका. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आली तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि तिथं आपल्याला रिप्लाय करा. मी तिथं तुम्हाला नक्की रिप्लाय देत असतो. तिथं तुम्ही मेसेज करा. तुम्हाला HD फोटो पाहिजे असतील ते टेलिग्राम ग्रुपला आपण दिलेले आहेत. तुम्हाला तर टेलिग्राम ग्रुप आत्ताच मी दाखवून दिला होता. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि कॅन्सलचा 2 ऑप्शन येतील. त्यानंतर सेव्ह आल्या ऑप्शनवर क्लिक करा आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.